जी प प्राशा सातारा तांडा या शाळेमध्ये हा आहे आमचा कलाकोपरा। कलाकोपऱ्यामध्ये विविध प्रकारचे चार्ट आपल्याला लावलेले दिसत आहे। हा आहे खेळाचे साहित्य चार्ट तक्ते चिकटवलेला कोपरा। 3 लाखांचं क्रीडा साहित्य शाळेला प्राप्त झालेलं आहे। ते बदलून बदलून सगळे विद्यार्थी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सगळे खेळ खेळत असतात। इनडोर स्पोर्ट्स, आउटडोर स्पोर्ट्स, खेळाडू, ऑलिम्पिक पदक विजेते आणि स्पोर्ट्समधील थोर पर्सनॅलिटी तसेच थोर व्यक्तींचे, महान स्त्रियांचे, आपले पंतप्रधान यांचेही चार्ट तक्ते त्याच्यामध्ये आपल्याला दिसत आहेत। हा कोपरा आहे आपला हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक। तर वन्यजीव मंडळ याविषयीची माहिती इथे आहे। प्राणी, पक्षी, फळे, फुले या पद्धतीची माहिती आहे। प्राण्यांच्या सवयी, पानांचे प्रकार, विविध घटक मिळवण्यासाठीचे अन्नपदार्थ, अन्न शिजवताना घ्यायची काळजी, असे वन्यजीव मंडळाशी संबंधित विविध प्रकारची माहिती ही तक्ते शाळेमध्ये लावलेले आहेत आणि शिक्षक वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात। हे आहे आपलं शाळेचं ग्रंथालयाचं कपाट। वाचन प्रेरणा दिन तर आपण घेतच असतो, परंतु वर्षभरही विद्यार्थी जे पुस्तकं वाचायला घेतात त्यांचीही नोंद केली जाते आणि त्याचबरोबर त्यांना शाळेची पुस्तकं आणि इतरही ग्रंथालयातून मिळालेली जी पुस्तकं आहेत त्यांचाही उपयोग आपण शाळेसाठी करत असतो। तसेच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्मृतिग्रंथही सारथी या संस्थेकडून ग्रंथालयासाठी मिळालेला आहे आणि ग्रंथालयाच्या नोंदींचे इथं रजिस्टरही आपल्याला ठेवलेले दिसत आहेत। त्याच पद्धतीचे हा कोपरा आहे, तो आहे आपला खगोलशास्त्र मंडळाचा। विविध प्रकारचे शास्त्रज्ञांची माहिती, नंतर जलव्यवस्थापन, ग्रह ताऱ्यांनुसारच आपला जो आहे जल हे तो कल हे असं आपण म्हणतो, त्यानुसार आपण पाण्याचेही व्यवस्थापन करतो। पाण्याचे विविध स्रोत असलेले जलचक्र, नंतर पाण्याची साठवणूक कशा पद्धतीने करावी या पद्धतीच्या माहितीचे तक्ते इथे लावलेले आहेत। तसेच ही जी माहिती आहे या माहितीचा शिक्षक वेळोवेळी त्या त्या घटकानुसार विद्यार्थ्यांसाठी उपयोग करून देतात। राशीचक्रही या खगोल मंडळावरच आधारित असतं। तर असं म्हटलं जातं, या वाऱ्याच्या बसून विमानी सहल करू या गगनाची, चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची। तर आमचे शिक्षक मंगलयान चांदोबा गुरुजींची शाळा इथपर्यंतचा अंतराळापर्यंतचा प्रवास विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक साहित्यांच्या मदतीने आणि या विविध मंडळांच्या मदतीने घडवून आणत असतात आणि शाळाही गुणवंत करत असतात, विद्यार्थी गुणवंत करत असतात।